आणि इकडे जसं आपलं हे डार्क फॉरेस्ट चिवरला गेलेलं आहे त्याचा एक सुगंध आलेला आहे. नमस्ते. नमस्कार सर्वांना. आज आपण काय बघणार आहोत या व्हिडिओमध्ये? आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं एक करून दाखवणार आहे गावचं. काय पण आज मी चूळ करणार आहे. तर ती तुम्हाला दाखवतो बघा. तिथे आम्ही दगड ठेवलेली आहे ती उचलून तिकडे न्यायची आहे. तिकडे न्यायची. चला कामाला लागा. आता बघा आम्ही इथे चूल बनवणार आहे. तिथे सर्वात आधी झाडू मारणार आहे मम्मी आणि मी दगड आणतो. झाडू मारायचा मित्रमंडळ नंतर काम करेल. झाडू मारा मित्रमंडळ नंतर काम करेल. हां, आधी पहिला इथे करून घेते तयारी. दगड लागतील ना. आता इथे काय कॉन्सेप्ट वापरते तू? चूल म्हणजे काय विचार करून बांधतेस तू? हे म्हणजे कसं बांधतेस? आग कशी केली पाहिजे? इकडे आपल्याला वैल बनवायचा आहे. वैल वैल म्हणतात गावाला. तो बनवायचा. 6 दगड बाद झाली. 5 दगड वाच होतात. हे सर्व तू गावी पूर्वी केले होतं का हे सर्व? हां. ओए अमर अकबर एंथोनी, आज तू इतना उदास क्यों है? उदास क्यों है तू आज? झोप येते? पाणी पियालेत का? हो, वरची लेअर जर कमी झालीत. व्हेरी गुड. असंच पाणी तुम्ही पण पियत राहा आणि डॉग तुम्ही पण पियत राहा. पाण्याची बॉटल. काम करताना आम्ही पण पाणी पितो आणि तुम्ही पण पाणी पिया. पाहिजे पाणी? पाणी कुठे आहे? पाण्याला बालदी. पाण्याला बालदी. कसे पाणी? पाणी चांगलं पाणी. आपली आपली आमच्या त्या मातीमध्ये पाणी ओतलंय आता. अजून माती लागेल का तुला? भरपूर लागणार आहे माती. पाणी लागेल अजून? हा, आधी एवढा बास झाला. तुझे पण हात खराब होतील. एकदाच हे कर पप्या. पप्या, माती तुझ्या हाताला लागणार आहे. मला लागणार? हा, कशी काय? हे भिजवलंय ना ते. हे नॉर्मल लागेल. आता इथे काय केलं बघा मम्मीनी. दगड, एक दगड, 2 दगड, तिसरा, चौथा, 5वा असा ठेवला आणि मधी मातीचं माती टाकली आहे. माती टाकते ना मधी. बघा पूर्वीची माहिती आज कामाला आली आहे मम्मी. हा, लक्षात आलं माझ्या. है ना. चूल चूल करते. इथे माती लागणार आहे परत. भरपूर लागणार आहे माती. भरपूर.
बिल काय करायचं बटन. इथं ओरिजिनल चूल ना मम्मी मातीची. हां हे आम्ही खास एक्सपर्ट बोलवलेले आहेत ज्यांच्याकडे गावाचा 25-30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे चूल बनवण्यासाठी. हा मम्मी बरोबर ना. हे लेवलिंग मस्त केलीस तू. अजून माती लावायची. अजून लागेल माती. किती गमेले लागतील तरी? 2 झाले ना हे. अजून 2 लागतील. 2-3 लागतील अजून. 3 लागतील. आपल्याकडे माती आहे ना म्हणून मी तशी चूल करायची बोलली. हो म्हणजे माणसाला दिसेल पण ना की अशी पण पूर्वी अशी मात्याचीच होती ना मी. सिमेंटची नाही होती पहिली. आता ही बघा ही चूल आमच्या मम्मीच्या हाताने बनलेली आहे स्पेशल. ह्याचं जेवण कसं बनते ह्याचं जेवण ह्याच्यापासून जेवण किती मम्मी टेस्टी बनेल. आधी बनवू दे तरी चूल. शुभांगी की नावाची चूल. या तुम्ही पण ह्याच्यावरती जेवण म्हणून टेस्ट करूया आपण सर्व. पहिला पदार्थ गोड बनवायला लागेल मम्मी है ना. इथं पाणी तर बास होईल मला वाटतं. तर माती आणायची वेळ झालेली आहे. माती कामगारांना बोलवलं आहे. माती मित्र कामगार मित्रमंडळ कामगार. मातीवाले मित्रमंडळ. माती आणणारे मित्रमंडळ. अजून 2 गमेले लागणार आहे. आणि तुम्ही सर्व कमेंट पण करत होतात ना की या मातीचा उपयोग काय होणार. मातीचा उपयोग आम्ही सर्व करणार आहे. इकडे तिकडे यूज करणार आणि परत माडत पण टाकायची. माती भरा मित्रमंडल आपकी सेवा में हाजिर है. थोडा थोडा होता. थोडा थोडा गोळा करते. इकडे इकडे बघ. बस होते काम. ही लेवल मस्त झाली. हा ही लेवल मस्त झाली. काहीच नाही झालंय अजून कायच नाही. नाही. आणि पावसाची शेवाई शेवाई त्याचं हे केलं की पडेल. हे पण नंतर साफ करायचे आम्हाला. टोटल साफ करून याला काय लावणार आहे आपण आम्ही काव. गार नाही द्यायला देत. ते डब्यान डब्यान पाणी. तो अशी अशी एवढ्या मापाची अशी जरा दगड आणशील. एवढ्या मापाची पातळ दगड आणशील अशी याच्यावर ठेवायला. ठीक आहे. एक माताची. इथे आमची मम्मी चूल बनवते. इथे आमचे काकी लग्नाला चुलीवरती जेवायचं आहे पण. तुम्हाला इकडची सिनरी दाखवतो बघा. वरती ढग बघा कसे दिसत आहेत. आणि आपला सूर्य बघा तिकडे लपलेला आहे बरोबर. एकदम प्लेन करून टाकलं मम्मी. हां तुला काहीच नाही अजून कायच नाही. म्हणजे तो प्लास्टरिंगचा कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतो आम्ही आपण. हां पण मातीचा मातीच्या भिंती पाहिजे तर सांगा. शुभांगी की माती भिंती कॉन्ट्रॅक्टर. हे काय आलं भोगदा झालाय मम्मी. हे मग तू घरं पण बनवू शकते मातीचे. मग बांधून नाही इकडे ताई नाही बांधणार. ताई येणार आहे ना. आधी पहिला हे प्लेन करून घेते सगळा. हळूहळू इकडे डे लाईट कमी होते मम्मी. आम्ही कसं उन्हात नको म्हणून आम्ही आता करायला घेतलं आहे. आता इथून बाकी आहे ना जरा मस्त वाटतं बरं मम्मी. गाडी घेऊन आहे. गाडी तुझी गाडी दाखव सर्वांना. गाडी बघायची तुझी. मम्मी चूल बना मित्रमंडळ कसं चाललं तिकडे. कालोखोत चालला. आता आमच्या काव्याची नवीन गाडी बघा. अरे वा आज तर काव्या परी वाटते. हे का आली ना. चहा बिस्किट आणि मॅगी एवढे खाल्लं. नाश्त्यामध्ये चहा बिस्किट मॅगी एवढे खाल्लं. बाकी कोणी खाल्लं. आणि जेवली काय. जेवली नाही अजून. ई करी ई
स्माइल का ही दिसले काकी? तुला भेटायला पाहुणे आलेले आहेत. बॉर्डर क्रॉस करायचे प्रयत्न करतात आहेत, पण मिलिटरीवाले थांबवतात आहे बॉर्डरमध्ये. तरी आलेले आहेत बॉर्डरच्या या साईडला. काय बनवलं तुम्ही? गुडबुड गुडबुड झाला, मी पाणी येतोय बघा केवढं लेट होतं. आणि पहिली तर हवाच येते मम्मी 2 मिनटं हवा सोडतात पाणीच्या जागी. पाणी डिपार्टमेंटला सांगितलं पाहिजे पाणी सोडा, हवा नका. तिथे कालोख होत चाललेला आहे. आणि बघा काय काय होत चाललं आहे, कशी आपली इकडे टनल बनलेली आहे. स्विमिंग पूल झालेला आहे मध्ये, इकडून डुबकी मारायची बाहेर, नाही तर इकडून यायचं वरती यायचं इकडे. अरे वा अरे वा. काव्य मित्रमंडळ आलेले आहे. असं म्हणत नाही. अरे वा मस्त वाटतंय फ्रॉक तुला. परी वाटतात परी. काय बनवणार आहे? बघ काय बनवते, तुला खेळायला बनवते. काय? हे घर? हा, इथे माणसं पण आली ना. मग तू आहे ना. तुझ्यासाठी हा छोटा घर बाद झाला. हां राहशील याच्यात, फक्त पाय राहतील तुझ्या याच्यात. हां हे बाबा गोट्यात गेले काय? नाही का? गोट्यात गेले तर शेण आणायला सांग. पाणी आला सांग, पाणी आला सांग. पाणी आला सांग. आणि शेण पण आणायला सांग. आणि पाणी घ्या म्हणा तुम्हाला आज. थोडंसं पाणी पाहिजे, शेण पाहिजे बोल. आणि पाणी तुम्हाला आज घ्या, आज आम्हाला नको आहे पाणी, फुल आहे. काकी वाटतं काय? नको हे काय लागतं रे? नको नको नको. असते ती. एवढी जोरात असते बाबा. फ्रेश केक आलेला आमच्याकडे. तिकडचं होतं ते तिकडं आणलं. काव्या फ्रेश केक आलेला. केक पाहिजे का? डार्क फॅन्टसी कोणाला मुंबईवाल्यांना आवडतं ना. हा ते शेण काय केलं मम्मी? हे काय इकडे ठेवलंय? ठेवलंय ना. ते काय यूज करणार ते दाखव. नंतर हे आधी आण माती. जरा डे लाईट कमी होते, तुम्हाला जरा लाईट कमी देते. काव्या तुझं कोणतरी दोस्त रडतोय. हे काय आता बघा केवढं झालेलं आहे काम एकदम भारी झालेलं आहे. आणि आमचा नाईट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ते बघा ह्या रूमच्या नाईट व्ह्यू बघा किती भारी दिसतात. मम्मी हे रूम तरी बघ पाठी कशी दिसतात, भारी दिसतात ना. काव्या कॉलगेटची स्माइल दे अशी. आता पेप्सोडेंटची स्माइल दे. तू काय वापरते, कोणता तू ब्रश हे वापरते? कॉलगेट काय वापरते तू? ब्रश कोलगेट. कोलगेट. काव्या सिंगर आलेले आहेत. काकी ना ठोकळे बनवतात खायला. ठोकळे काय बनवलंय? ठोकळे. ठोकळे. हा ठोकळे कशी आहे, अशी माती घ्यायची आणि असं काकी जर अशी माती असली तर उद्या द्या आम्हाला. चालेल. तिला काहीतरी बनवणार. आता इथे बघा डे अँड नाईट कामगार आलेले आहेत. हाय काव्या? कामगार तर मस्त छान बनवले. दिवस रात्र कामगार बोलवलेले आहेत आम्ही. आणि इकडे मध्ये फोड आलेले आहेत. फोड कसले ते? हां चुलीचे पावके आहेत ते. पावके म्हणजे त्याच्यावरती हे ते राहणार. आपल्या गॅसवरती कसं असतं ते लोखंडी है जाळी असते ना, ना. जाळी तशी ना. काव्या समजलं पावके काय? बाकी नाही असा फोडा आलेला आहे. फोडी आलेली त्याला, फोडा आलेला मोठा. बस काय बरोबर झाले. येस बस. हा उंच करू काय जरा, बघ जरा खाली गेलाय. आणि इकडे मच्छरने पूर्ण परेशान करून टाकले. हा काव्या मच्छर आहेत ना इकडे. मच्छर काय? वैताग दिला मैताग. मच्छर काय हं? तुला शेण इथं ना हे बघ, ही माझी अशी पदर आहे साडीचा. आहे बघा हे काय? साडीचा पदर आहे. आणि आता बघा असा घेतलाय त्यामुळे पाय असा करायला लागतो. नाही तर असा करा ना तर चपला असा अडकतो, त्यामुळे असा घ्यायला लागतो. अच्छा पदर हे करताना असं करायला लागतं. हां आणि नंतर ना असा धरून असं पासून घेऊन असं धरायला लागतं. ते असं छान दिसतो आणि पुढे असं बारका दिसतोय ना.
आणि मग असं ठेवायचं इकडे आणि असं धरून यायचं. ह्याला पण आलं. ह्याला काय म्हणतात? ह्याला काय आलं? वैल ह्याला काय म्हणतात? पावका. पावका. आणि वैल कोणाला म्हणतात? हे वैल. हे छोटासा का ह्याला वैल म्हणतात. हां. ह्याला पावका. हे पावके. हे 1 2 3 4 5 6 पावके ह्याला. हां. आता दाखव ना बोलतात ते. अजून याच्यात करेक्शन हवी होती का? आमच्या कसं इकडे काळो काय असे सगळं झाड आहेत ना, ते झाडामुळे असं काळो करतो. आणि जर तू इकडे कोणतरी लाईट लावली असती ना, हे बघ इकडे, तर इथपर्यंत लाईट पुतली असती. बरोबर. ती लाईट इथे होती. इथे करेक्शन हवा होता का मी अजून? थोडा लांब पाहिजे होता. इथे पाहिजे होता ना? थोडा. हम्म. तरी चालतोय, आपण रोज आता थोडा दाखवणार आहे. हम्म. हे कशासाठी सांग? हे हां. कारण पाणी बाहेर नाही आलं पाहिजे ना म्हणून. पाण्यासाठी नाही का, मी पाण्याचं बनवते. चुलीची रखाडी बाहेर येऊ नये म्हणून. अरे वा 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 वा. चुलीची रखाडी हम्म. बाहेर येऊ नये म्हणून. बस झाला. झालं. आता हे डार्क फॅन्टसी आपलं डार्क फॉरेस्ट का आणलेलं आहे वरून लेवल करतात ना केकला. का आपण? अच्छा, वरतून हे आपलं चॉकलेटी हे झालं मम्मी, स्पंज केक. हां. आणि त्याच्यावरती आता क्रीम लावणार आहे हां. ब्लॅकवाली. मम्मी माणसं म्हणतात ना, तू आंबा खाताना चिडवत होता ना मम्मी. हे बघा इकडे पण चिडवतो. घ्या तुम्हाला, घ्या डार्क फॅन्टसी घ्या, हे घ्या. आणि काय ते ब्लॅक फॉरेस्ट, ब्लॅक करंट आवडीने खातात ना मम्मी. हे बघा. हे बघ आता शिवाला. हो आता मस्त वाटतंय. असं काहीतरी मम्मी गुफा आणि एक काहीतरी बोलतात ना, मस्त वाटतं काहीतरी. हे बघ याच्यातून आग जाणार याच्यात. बरोबर. इकडे लाकडं सारली की इकडं आग जाणार. मग इकडे काहीतरी आपण भात बीत मुरायला ठेवायचा. मुरायला ना. मुरायला इकडे भात ठेवायचा. आणि इकडे पण ठेवू शकतो काहीतरी. इकडे शिजून झाला की इकडे मुरायला ठेवायचा. म्हणजे ती वाफ असते आतमध्ये. हां. आता ही माती ओत त्याच्यात. नको ना ती ओततो. आता याला काय पाहिजे? आता शेण घेते याच्यात कालवते. त्यात पाहिजे. थोडा चेंजेस होत आहे. पावके असे उचलता येतात का पावके? हो ते काय थापलेले आहे ना माती. हां मग हा उचलून दाखवा. पावका उचललेला आहे इकडे. जरा चेंजेस, कारण टोप बरोबर बसला पाहिजे ना. हां असं आहे बघ. है ना. हो. ही सोय का केली जाते आहे? आमचा गॅस संपणार आहे का? हा. हां भरोसा नाही. भरोसा नाही, संपू पण शकतो. बघ गावी मम्मी काय काय सोय असते. मुंबईला जर गॅस संपला तर मम्मी वाट बघत बसावी लागते. कधी कधी अर्धा एक दिवस काय शिजत पण नाही. पण गावी आपण काही करू शकतो है ना. उपाशी राहायला लागतो. गावी नाही उपाशी राहू शकत. मुंबईला वडापाव आणा. चला आपला चॉकलेट स्पंज केक रेडी आहे. आता नेक्स्ट. ॲक्च्युली इकडे प्रॉब्लेम काय झाला आहे, आम्हाला थोडा वेळ झाला बाहेर यायला. आम्ही आलो 5 5:30ला बाहेर हे करण्यासाठी. आणि अजून एक प्रॉब्लेम म्हणजे तो बल्ब तिकडे आहे ना, तो हा बल्ब इकडे असता नाही बघा ह्याला, या होल्डरला. तिकडे लाईट आली असेल म्हणून तात्पुरती आम्ही हे 2 लाईटी पेटवलेल्या आहेत. आणि एक नवीन लाईटमॅन बोलवलेला आहे, म्हणजे माझे 2 पाय. हा मम्मी. 2 पायाच्या मध्ये बघा, हे बघा लाईट लावलेली आहे. आणि इकडे जसं आपलं हे डार्क फॉरेस्ट चिवरला गेलेला आहे, त्याचा एक सुगंध आलेला आहे. हा भारीवाला सुगंध आलेला आहे. तुमचा नशीब आहे तुम्ही कॅमेऱ्याच्या पुढे इकडे राहा. शेण आहे शेण. भलता सुगंध आहे इकडे. तुम्ही पळून जाशाल. दे पाणी दे लवकर. चल चला. मच्छर चावायला लागली आहे. आज एवढ्या पब्लिक समोर आज आमच्या चूल बनते आहे. चला तुम्ही या उद्घाटन करायला मम्मी. हा त्याने आम्ही जमीन सारवायची गावाला, माहिती आहे का. हा हे सर्व ना. मम्मी मी काय म्हणतो, मोठे पाहुणे बोलवायचे आपल्याला उद्घाटनला. कोण सांग? कोण? काव्या. आणि हे तुम्ही सर्व बघा इकडे बोट बघा. बोट नाही दाखवा, सॉरी. तुम्ही सर्व या. काय सुगंध आलेला. वा रे वा वा. जेवण लगेच जाईल. जरासं पाणी होतं. अजून पाणी पाहिजे का? अजून क्रीम तयार नाही झालेली आहे. क्रीमला फेटायला लागते चांगली. नशीब ती मशीन आणली बाबी आपण, ती गुरगुरणारी. गुरगुरा मशीन पाहिजे होती याला फेटायला. हा हे गावठी केक. आता आपली क्रीम तयार झालेली आहे. मच्छर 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 मच्छर. थोडा अजून पाणी, थोडा पुरायला पाहिजे ना. अजून थोडं पाणी. क्रीम कमी पडेल. क्रीम कमी पडेल का? ॲक्च्युली झाले क्रीम कमीच आहे.
उद्या परत क्रीम लावायला. ही क्रीम का लावतो आपण? ते फुटणार ना, आता नाही लावलं तर हे फुटणार ना, क्रॅक्स येणार त्याला. क्रॅक्स येतात. असं तू घर बांधू शकते मम्मी हां. माझ्या पुरता, झोपण्यापुरती. चला आता गुलगुलीत होईल ना ते मम्मी, कडक होईल ते आपल्याला. आपण हे कसं सारवतो लादी, जमीन कशी सारवतो तसंच. येते का तुम्हाला मजा आमच्यासोबत? सांगा. इथे 2 काम होतं ते. कसलं सांग? एक काम काय होतं इकडे सांग? काय होतंय? एक काम इकडे तू चूल बनवायचं काम चालू आहे ना, इकडे मच्छर चावा मित्रमंडळ पण आलेली आहे. लावायचं काम. ते चावतं ते चांगलेच. आज लेवल मध्ये नाही येणार, बरोबर नाही दिसणार. उद्या परत करूया. उद्या परत या तुम्ही पण या आमच्यासोबत. काय करायला मम्मी? चूल बनवायला. तो गाणं माहिती आहे का मम्मी? अंधेरी रातों में मच्छर खाते है. मम्मीची स्माइल थांबतच नाही जोपर्यंत, जेव्हापासून तो सुगंध यायला लागलाय ना इकडे. काय करायचं? अरे वा, आतून पण सारायला लागते का ते? सर्वीकडून ना ते, जिकडून लेअर आले म्हणजे हे बघ, ह्याच्या खालून पण, ह्या ब्रिजच्या खालून पण ना. पण पाऊस आला तर मम्मी आज नाही. आपली एक मजा पण असते ना मम्मी, हे बनवण्यामध्ये एक आपलं जे आवड येते है ना. आता पावसाचं पाणी साठायचं मध्ये. हा मम्मी, स्विमिंग पूल व्हायचा, स्विमिंग पूल. बरोबर झाली. काकांचा टॅग लागलेला आहे एकदम बरोबर. मम्मी काम झालेलं आहे. उद्या जरासा शेण ठेवा काका. हे शेण आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे काकांनी. तुम्ही पण घरात अशी चूल बनवा. ती चूल आहे ती घरात बनवा. मम्मी तुला ऑर्डर येतील ना तर चूल बनवायची आहे सर्वीकडे. काकांची बनवीन ना घरात. हा मस्त वाटते. आता शेणान सारवली ना मग फुटत नाही माती. हा, माती फुटत नाही. सिमेंट आलं ना, ह्याला जरा सिमेंट चलायचं वरून. हा, पण ह्याला 2-3 वेळा अजून ह्याच्याने सारवायचं आहे ना. हा, एकदा 2दा झालं सारवून की झालं. मग रोज वापरायचं तेव्हा कधी कधी सारवायची. बघा या झाडाला बघा किती फुलं येणार आहे. खूप येणार आहे त्याला है ना. किती? 50. मग ह्याला भरपूर येतील उद्या. म्हणजे दिवसाला 50? मग येणारच बापू. याला कळी किती आली आहे बघ. 50 फुल मिळतं सकाळी. हा, ते पाणी होत नाही हात धुते. मम्मी कधी कोण क्रीमचा वास येतोय ना. चॉकलेटचे हात कोण धुवत नाही मम्मी, खातात चाटतात. हो तू खाली सुटतो. ते पूर्ण हे करून टाक. आता इथे बघा 2 हात कमी पडले आम्हाला. इथे कोणाकोणाला ऑर्डर द्यायची सांगा चूल बनवायला. जाऊ शकते ना मम्मी? गावोगावी घरोघरी, इंडिया टू फॉरेन, कुठे पण. चूल कशी भरायची? अशी भरायची चूल. आता तुम्हाला आता इथे आपण व्हिडिओला एंड करूया. तुम्हाला चूल बनवा मित्रमंडळ कसे वाटलेले आहेत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमची चूल कशी वाटली, चूल बनवणारे कसे वाटले अजून दिवसाची बघायची आहे चूल. हा, अजून ह्याच्या पुढचं प्रोसेस बाकी आहे. टू बी कंटिन्यूड व्हिडिओ, टू बी कंटिन्यूड म्हणजे उद्या बघा तुम्ही व्हिडिओ. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लाईक करा, शेअर करा. अजून 2 वस्तू राहिले. कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. चूल कशी झाली ती कमेंट मध्ये सांगा. सांगा सांगा सांगा. पी झालं पिऊन.